नमस्कार मित्र हो. मी कवयित्री लेखिका अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण नववर्षानिमित्त नववर्ष ही मी लिहिलेली एक रचना, एक कविता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वजण ऐकणार आहोत. ऐकण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कवितेचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअरही करा. तसेच मित्र हो, शेजारील असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून पुढील येणारे नवनवीन विषयांवरील व्हिडिओ, कविता आपणास सर्वप्रथम मिळून जातील. चला तर मग आता आपण मी स्वतः लिहिलेली एक रचना, एक कविता, नववर्ष ही कविता ऐकूया. 2024 संपून आता आपण 2025 मध्ये पदार्पण करत आहोत. तर या 2025 सालानिमित्त कविता ऐकण्या अगोदर तुम्हा सर्वांना माझ्याकडून नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुख समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं, इच्छापूर्तीचं, आरोग्यदायी जावं अशी माझ्याकडून ईश्वरचरणी प्रार्थना. तसेच या कवितेतून सुद्धा मी नववर्षाबद्दल काहीतरी शुभेच्छा तुम्हाला देणारच आहे. मित्र हो, तुम्हा सर्वांना माहिती आहे की खरं तर एक निसर्गाचं आणि मानवाचं नातं हे निकटचं आहे. निसर्ग हा काही नवा जुना असा होत नसतो. तर निसर्गाचं जे चक्र आहे अहोरात्र चालूच असतं. मग त्यामध्ये दिवस, रात्र, महिने, वर्ष याच्यातून आपल्या सर्वांचं जीवन व्यतीत होत असतं. तर अशाच प्रकारे नवीन वर्ष हे येतच असतं, जुनं वर्ष संपत असतं. या निमित्तच मी लिहिलेली एक रचना आपल्यासमोर मांडत आहे. कवितेचं नाव आहे नववर्ष. जसं मनाला वाटतं तीच तीच जुनी मरगळ कधीतरी झटकून टाकावी. जसं मनाला वाटतं तीच तीच जुनी मरगळ कधीतरी झटकून टाकावी. अगदी तसंच नवीन काहीतरी आयुष्याला सुरुवात असावी. अगदी तसंच नवीन काहीतरी आयुष्याला सुरुवात असावी. आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावर हार वाट्याला आली जरी. आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावर हार वाट्याला आली जरी. दुःख न बाळगता कुठूनही आयुष्याची सुरुवात करता यावी तरी. दुःख न बाळगता कुठूनही आयुष्याची सुरुवात करता यावी तरी. युगानुयुगे जगाच्या पाठीवर पिढ्यांची साथ काळानुरूप बदलते आहे. युगानुयुगे जगाच्या पाठीवर पिढ्यांची साथ काळानुरूप बदलते आहे. गेलं आलं जाणं येणं इथलं तर जगणं आहे. गेलं आलं जाणं येणं इथलं तर जगणं आहे. आयुष्य उलगडत जावं तसं तसं कमी होत असते. आयुष्य उलगडत जावं तसं तसं कमी होत असते. तरी पण नववर्षाच्या स्वागताला हृदय मात्र नाचत असते. तरी पण नववर्षाच्या स्वागताला हृदय मात्र नाचत असते. शाश्वत असे या जगात काय आहे सांगा तुम्हीच. शाश्वत असे या जगात काय आहे सांगा तुम्हीच.
नववर्ष सांगते, नववर्ष सांगते, जुनं जाऊ द्या आता. नववर्ष सांगते, जुनं जाऊ द्या आता, पुन्हा पुन्हा जगावं नव्यानेच. नववर्ष सांगते, जुनं जाऊ द्या आता, पुन्हा पुन्हा जगावं नव्यानेच. नवी पहाट यावी, आनंदानं जगावं, असं अगदी सर्वांना वाटतं. नवी पहाट यावी, आनंदानं जगावं, असं अगदी सर्वांना वाटतं. तसंच नव्या वर्षाचं येणं मनापासून जगणं शिकवत असतं. तसंच नव्या वर्षाचं येणं मनापासून जगणं शिकवत असतं. जिवंतपणाची ग्वाही तर आशा, आकांक्षा, इच्छा देते. जिवंतपणाची ग्वाही तर आशा, आकांक्षा, इच्छा देते. नवं साल निमित्त फक्त. नवं साल निमित्त फक्त, इथं तर सगळ्यांनाच स्वप्न असते. नवं साल निमित्त फक्त, इथं तर सगळ्यांनाच स्वप्न असते. यश, अपयश, पूर्ण, अपूर्ण हा निराळा भाग खरं तर आयुष्याचा. यश, अपयश, पूर्ण, अपूर्ण हा निराळा भाग खरं तर आयुष्याचा. सुखदुःखांनी कुणी न भिजला, इथला लेखाजोखा सगळ्यांचा. सुखदुःखांनी कुणी न भिजला, इथला लेखाजोखा सगळ्यांचा. समाधान असावं, समाधान असावं खरं-खुरं जन्मलेल्या मातीवरती. समाधान असावं खरं-खुरं जन्मलेल्या मातीवरती. भरभराट वैभवानं मंगलमय सजावीत नाती गोती. भरभराट वैभवानं मंगलमय सजावीत नाती गोती. आरोग्य लाभावे सर्वांसी. आरोग्य लाभावे सर्वांसी, ज्यावर आपण उभे असू. आरोग्य लाभावे सर्वांसी, ज्यावर आपण उभे असू. असे जगावे रोज नव्याने. असे जगावे रोज नव्याने, जरी आपण उद्या नसू. असे जगावे रोज नव्याने. असे जगावे रोज नव्याने, जरी आपण उद्या नसू. जरी आपण उद्या नसू. अशा प्रकारे आज आपण माझी नववर्षावरील कविता आपण सर्वांनी ऐकलेली आहे. नववर्ष हेच सांगते की माणसाने नेहमी जुनी मरगळ झटकून टाकून नव्यानं आयुष्यात काहीतरी करावं, नव्यानं जगावं, नवी उमेद राखावी, नवं काहीतरी करावं, चांगल्या गोष्टी स्वीकाराव्यात, वाईटाचा त्याग करावा. असं काहीतरी नवीन वर्ष आपल्याला शिकवून जातं, शिकवत असतं. आणि म्हणूनच आपण नववर्ष येणार म्हणल्यावर आपण आनंदाने सर्व गोष्टी स्वीकारत असतो. आपल्याला आनंद झालेला असतो की नववर्ष येणार आहे म्हणून. तसं पाहिलं तर सगळी वर्ष सारखीच असतात मित्रहो. फक्त माणसाचं आयुष्य वाढत असतं, वय वाढत असतं, माणूस वयानं मोठा होत असतो. जन्म झाला की त्याचं आयुष्य कमी होत असतं, वाढत असतं. म्हणजे जन्म झाल्यावर माणसाचं आयुष्य हे थोड्या थोड्या दिवसांनी तसा माणूस वयानं मोठा होतो, तसंच त्याचं आयुष्यही संपत असतं. पण तरी पण आपण हे सर्व विसरून जीवन जोपर्यंत आपण जगतो, जोपर्यंत आपल्याला देवानं हे आयुष्य दिलेलं आहे, तोपर्यंत आपल्याला हे जगलंच पाहिजे. आणि तेही आनंदानं, नव्यानं, चांगल्या गोष्टी स्वीकारून चांगलं जगता आलं पाहिजे. आणि हेच सांगण्याचा कविता काम करत असतात. कमी शब्दात कविता काहीतरी जीवनाला कलाटणी देत असतात, प्रेरणा देत असतात. म्हणूनच हा एक कविता तुमच्यासमोर मांडण्याचा अट्टहास. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी न्यू इयर, हॅपी न्यू इयर, हॅपी न्यू इयर. धन्यवाद.